नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका निसर्गपुत्र प्रमोद माळी आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतोय। मित्रहो, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये डिमांड मी विचारल्या होत्या, त्यानुसार पहिली कमेंट डिमांडची आली होती ती दया मकवाना मॅडमांची। आणि ती त्या कमेंटचा संदर्भ असा होता की आंब्यातील जंगल सफारी करत असताना त्याच्यामध्ये नेमकं काय काय बघावं, आणि त्यानुसार आपलं निसर्गायन हे सुरू झालेलं आहे। अगोदरचे 2-3 व्हिडिओ आपण त्याच्यावरती पाठवलेले आहेत। त्याच्यानंतर दुसरी कमेंट होती ती अभिजित कुंभार यांची, आणि या कमेंटमध्ये त्यांनी 2 डिमांड केल्या होत्या। पहिली डिमांड अशी होती की आंबा परिसर पाहत असताना पर्यटकांची नेमकी जबाबदारी काय। त्याच्यानुसार दुसरी कमेंट आणखी होती ती म्हणजे आंबा घाट म्हणजे फक्त वळणावळणाचा रस्ता नाही, तर त्याच्या आजूबाजूलाही सुंदर ठिकाणं बघण्यासारखी आहेत, ती तुमच्या दृष्टीतून पाहता यावीत ही एक इच्छा होती। तर या दुसऱ्या डिमांडनुसार आपण आज नवीन ठिकाण पाहायला आलोय। आंबा घाट ते विशाळगड या रोडवरती असणारं आंब्यापासून 6 किलोमीटर पुढे गेल्यानंतर ऐन जंगलाच्या मध्ये असणारं रस्त्याच्या बाजूचं एक ठिकाण ज्याचं नाव आहे कोकण दर्शन पॉइंट। तर मंडळी, आपण पाहतोय हा कोकण दर्शन पॉइंट। कोकण दर्शन का, तर इथं हे जे रेलिंग दिसतंय हे रेलिंग म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची हद्द आहे, आणि याच्या पलीकडच्या बाजूला लागतो तो रत्नागिरी जिल्हा। त्यामुळे मंडळी सावधान बरं काय, कारण या ठिकाणावरून जर चुकून कोणी पडला तर तो पडतो रत्नागिरी जिल्ह्यात। पुढचा वादातीत मुद्दा असा की रत्नागिरी पोलीस सांगेल पडलाय तुमच्या इथून, आणि कोल्हापूर जिल्हा पोलीस सांगेल पडलाय तुमच्या इथं। काढायचं कोणी हा वादातीत मुद्दा। त्यामुळं सह्याद्रीत चालताना, वागताना, सावरताना थोडंसं सांभाळूनच। तर मित्र हो, या ठिकाणाला कोकण दर्शन का, तर इथं या रेलिंगपासून खाली बघितल्यानंतर इथं खाली खोल अशी दरी लागते, साधारणतः 1,500 ते 2,000 फूट अशी खोल ही दरी। आणि या दरीमध्ये हे जे नदीचं पात्र दिसतंय, या पात्रातून थोडंसं अजून पुढे गेलात तर इथं काही घरांचे छपरं दिसतील। हे जे गाव आहे या गावाचं नाव आहे देवडे गाव, ज्याचा जिल्हा आहे रत्नागिरी, आणि म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातलं म्हणजे कोकणातलं पहिलं गाव दिसायला सुरुवात इथून होते, म्हणजेच कोकणाच्या दर्शनाची सुरुवात या ठिकाणापासून होते, म्हणून हा कोकण दर्शन पॉइंट। तर मित्र हो, इथंच पुढं आपल्याला आणखी एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे आपल्या बरोबर समोर असणारा हा सपाट डोंगर। हा सपाट डोंगर जो आहे हा म्हणजे विशाळगड मित्र हो। पण विशाळगड हा असा किल्ला आहे आणि कोकण दर्शन हे असं ठिकाण आहे की एकमेव या ठिकाणापासून आणि आंबा घाटातील एक 4 ठिकाणं सोडली तर विशाळगड हा पायथ्याला जाईपर्यंत कुठूनही दिसत नाही। आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावरून विशाळगडचा आश्रय घेण्याची 2 कारणं। पहिलं कारण म्हणजे पन्हाळ्यापासून विशाळगडचं अंतर जवळ आहे। दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे विशाळगड हा सह्याद्रीच्या कुशीत लपलेला किल्ला की ज्याच्या पायथ्याला जाईपर्यंत हा किल्ला आजूबाजून कुठूनही दिसत नाही। तर अशा पद्धतीनं हा कोकण दर्शन पॉइंट। मित्रहो, आणखी एक गोष्ट महत्त्वाची, अभिजित कुंभार यांनी कमेंट केल्यानुसार ही ठिकाणं बघत असताना पर्यटकांची नेमकी जबाबदारी काय, आणि ही पर्यटकांची जबाबदारी तुम्हाला इथं दिसेल। इथं तुम्हाला भरपूर असा प्लास्टिक कचरा, घाण दिसेल। तर मित्र हो, हीच आहे पर्यटकांची जबाबदारी, कारण अशी सुंदर ठिकाणं बघत असताना आपण
सोबत आणलेले प्लॅस्टिकच्या बॉटल्स, मिनरल वॉटरच्या बॉटल असतील, प्लस काही जण दारूच्या बॉटल टाकत असतात, त्याच पद्धतीनं आपले वेफर्सचे रॅपर असतील, चॉकलेटचे रॅपर्स असतील, ह्या कोणत्याही गोष्टी आपल्याकडून टाकल्या जाणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे. कारण मित्र, वादातीत आणि गमतीशीर मुद्दा असा की बरेच आपण सगळेच पर्यटक अशा ठिकाणावरती जातो, तिथं पोहोचल्याबरोबर आपण म्हणून आपल्या तोंडून आपसूक शब्द येतात, वा किती सुंदर ठिकाण आहे, पण जाताना मात्र याच ठिकाणावरती आपण एखादी प्लास्टिकची बॉटल किंवा आपल्या हातातलं प्लॅस्टिकच्या वेफरचा रॅपर तिथं टाकून देतो. तर ही ठिकाणं पुढच्या पर्यटकांना जर आपल्या इतकीच सुंदर दिसावीत असं तुम्हाला वाटत असेल तर हीच आपली जबाबदारी की आपल्या हातून कोणताही कचरा या ठिकाणावरती होणार नाही. पण कोकण दर्शन पॉईंटवरती असतानाच पर्यटक आलेले आहेत. हे पर्यटक गडहिंग्लजवरून आलेले आहेत. तर माझ्यासोबत आहेत श्याम सुंदर सर. तर यांनाच विचारूया, ज्यांच्या नावातच सुंदर आहे, तर त्यांनाच आपण विचारूया की हे ठिकाण त्यांना किती सुंदर वाटलं. सो सर, हे ठिकाण तर अतिशय सुंदर आहे. आम्हाला आपल्या आशीर्वादानं म्हणा विशाळगड लांबून पाहण्याचा दुर्मिळ योग मिळाला, नाहीतर आम्हाला ही माहितीसुद्धा मिळाली नसते की बाबा इथून विशाळगड आपण बघू शकतो आहे. अतिशय सुंदर कोकण दर्शन होतं. इथून कोकणाची सुरुवात होते देवडे गावापासून आणि अतिशय निसर्गसुरम्य ठिकाण आहे. आम्हाला तरी खूप छान वाटलं. थँक्यू सर, थँक्यू सो मच. बघितलं मंडळी, तर इथं येणारा प्रत्येक पर्यटक हा तितकाच भारावून जातो. हे सगळं सौंदर्य त्याला सुंदर दिसतंच, पण ही सुंदरता जर टिकवून ठेवायची असेल तर कमेंट केल्यानुसार त्या कमेंटमध्ये होतं की पर्यटकांची नेमकी जबाबदारी काय. तर मित्र हो, इथं येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची जबाबदारी हीच असेल की हे सुंदर दिसणारं ठिकाण असंच आबादित सुंदर आणि त्याची सुंदरता आबादित टिकवून राहावी हीच आपली जबाबदारी असेल. धन्यवाद. तुमचा लाडका निसर्गपुत्र प्रमोद माळी, आंबा.